नमस्कार मित्रांनो. ह्या माझ्या व्हिडिओमध्ये काही विद्यार्थ्यांनी मला मेसेज करून सांगितलं होतं. खास करून त्यामध्ये सिव्हिल, आय-टी-आय बॅकग्राऊंड, सिव्हिल इंजिनिअरिंगमधले विद्यार्थी आहेत, की AutoCADमध्ये बऱ्यापैकी काही सोफा सेट डिझाइन किंवा काही मेशेस टाइपमध्ये काही डिझाइन बनवायचे असतात. तर त्यावेळेला मेशेस प्रिमिटिव्ह लागतात. तर माझ्या ह्या बाकी व्हिडिओमध्ये सॉलिड प्रिमिटिव्हज मधले बरेचसे कमांड मी दाखवले आहेत. परंतु विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार मी मेशेस वरती हा व्हिडिओ बनवत आहे. तर सुरुवातीला आपल्याला बघायचं आहे की मेश प्रिमिटिव्हज काय असतात आणि कसं त्याला मेश प्रिमिटिव्ह. तर त्यामध्ये जास्त काही फरक नाहीये. जसं ड्रॉ मेनूमध्ये आपण नॉर्मल बॉक्स तयार केला होता. हा नॉर्मल बॉक्स आहे. सेम तसंच तीच पद्धत राहणार आहे आणि ड्रॉ मेनूमध्ये जाऊन, स्पेशली मेशेसमध्ये जाऊन, प्रिमिटिव्हजमध्ये जाऊन आपण बॉक्स सिलेक्ट करणार आहोत. तर इथे तुमच्या लक्षात येईल की नंबर ऑफ बॉक्स मिळून हा मेशेस असा तयार होतो. तर मेशेस हे प्रामुख्याने याच्यासाठी यूज केला जातो की एनालिसिस पर्पज किंवा पर्टिक्युलर भागामध्ये जाऊन काय एडिटिंग करायचं असेल, तर त्या केसमध्ये आपण मेशेस एनालिसिस करतो. तर मेशेस अशा म्हणजे मेथड तीच राहणार आहे. परत एकदा बघून घ्या. ड्रॉ मेनूमध्ये, मॉडेलिंगमध्ये मेशेस असं टॅब आहे. त्यामध्ये प्रिमिटिव्हज आहे आणि ते सेम प्रिमिटिव्ह जसं मागच्या वेळेला मी दाखवलं होतं बॉक्स, वेज, कोन, स्फिअर, सिलिंडर, टोरस, पिरॅमिड हे सर्व सेम प्रोसिजर राहणार. त्यामध्ये नंबर ऑफ पार्ट त्यामध्ये ॲड झालेले असतात. तर अशा पद्धतीने ते आहे. आता मेशेस एनालिसिस करताना प्रामुख्याने 4-5 कमांड यूज होतात. तर ते आपण वन बाय वन पाहणार आहोत. त्यामध्ये आहे मॉडिफाय. मॉडिफायमध्ये जाऊन मेश एडिटिंगमध्ये जातो. इथे पहिलाच ऑप्शन आहे स्मूथ मूव्हर. स्मूथ मूव्हर म्हणजे काय असतं? बनवलेल्याच या शेपमध्ये अजून आपल्याला नंबर ऑफ हे बनवायचं असेल तर आपण लेव्हल त्याची वाढवू शकतो. तुमच्या लक्षात येईल की थोडासा शेप त्याचा बदलला. आणि बाजूच्या हे करून अशा पद्धतीने आपण त्याला असं बनवू शकतो. आता बनवलेल्या ह्या मेशिंगमध्ये परत आपण अजून एकदा स्मूथ लेस करू शकतो. म्हणजे परत आपण रिव्हर्स जागेवरती येऊन जातो. आता त्याच्यानंतरचा ऑप्शन होता रिफाईन मेश म्हणून. रिफाईन मेशमध्ये आपण सिलेक्ट केल्यानंतर त्याला तो ऑप्शन देईल की वन ऑर मोर म्हणजे एकदा आपण मेशेस केल्यानंतर परत दुसऱ्या वेळेला रिफाईन होत नाही. अशा वेळेला जर आपल्याला करायचं झालं तर मग आपल्याला मॉडिफायमध्ये जाऊन, मेशेसमध्ये जाऊन परत एकदा स्मूथ मोर करणं गरजेचं आहे. आता यामध्ये नंबर ऑफ परत रिफाईन करण्यासाठी आपल्याला तसा ऑप्शन मिळून जाईल. परत आपण त्याला रिफाईन मेश केलं. तुमच्या लक्षात येईल की त्या पर्टिक्युलर याच्यामध्ये अजून डिवाइड मेशेस तयार झालेले आहेत. तर याचा उपयोग सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना किंवा सिव्हिल आय-टी-आय करणाऱ्या विद्यार्थ्यांना सोफा सेट डिझाइन किंवा पर्टिक्युलर शेप बनवायचा झाला तर ते मेशेसचा यूज करू शकतात. अशा पद्धतीने त्यांना मेशेसचा यूज होऊ शकतो. बाकी नॉर्मली यामध्ये पुढे अजून प्रामुख्याने जास्त यूज होतो तो क्रीज अनक्रीज म्हणजे इथे आता तुम्ही पाहिलं असाल की त्या क्रीज अनक्रीज स्प्लिट फेस एक्सट्रूड फेस यावरती नंतर येणारच आहे. सुरुवातीला एक्सट्रूड फेस एक आहे की हा पर्टिक्युलर फेस आहे याला आपण सिलेक्ट केला आणि आपण पर्टिक्युलर त्यालाच एक्सट्रूड करू शकतो असं आहे. त्यामध्ये एक स्प्लिट कमांड पण आहे की ज्याच्यामध्ये आपण मेश एडिटिंग मध्ये जाऊन स्प्लिट फेस करू शकतो. आता पर्टिक्युलर ह्या पॉइंट मध्ये मी असं 2 पॉइंटला क्लिक करून तर इथे तुम्ही बघाल तर इथे एक वेगळा स्प्लिट झालेला आहे म्हणजे पर्टिक्युलर तिथे जाऊन मी एक स्प्लिट करून टाकला असं आहे. त्यानंतर अजून प्रामुख्याने यूज होतो मेश एडिटिंग मध्ये एक्सट्रूड फेस स्प्लिट फेस झाल्यानंतर क्रीज अनक्रीज. मात्र क्रीज अनक्रीज दाखवण्यासाठी मी परत एकदा एक नवीन बॉक्स बनवतो की जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की कशा पद्धतीने ते बनलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मॉडेलिंग मध्ये जाऊन मेशेस मध्ये जाऊन पण प्रिमिटिव्ह मध्ये बॉक्स किंवा कुठलाही दुसरा शेप घेऊ शकतो. आता यामध्ये आपण 2D वायर ह्याचा इम्पॅक्ट बघण्यासाठी 2D वायर फ्रेम मध्ये जातो. 2D वायर फ्रेम मध्ये गेल्यानंतर लगेचच मी मेश एडिटिंग मध्ये जाऊन सुरुवातीलाच क्रीज करून घेतला. सपोज मी पर्टिक्युलर हा वाला जो सरफेस आहे ते तुम्ही बघाल सिलेक्ट झालेला पोर्शन त्याला क्रीज करून घेतो. क्रीज मध्ये मी स्वतःची व्हॅल्यू प्रोव्हाइड करू शकतो किंवा बाय डिफॉल्ट यूज करू. परंतु इथे तुम्हाला तसं विशिष्ट काही चेंजेस दिसलं नाही. कारण जो आपण पर्टिक्युलर पार्ट जो आपण हे केलेला आहे क्रीज केलेला आहे
तर तो पार्ट आपल्याला किंवा ती जागा आपल्याला स्मूथ मोर केल्यानंतर हायलाइट होते. आता तुमच्या लक्षात येईल की पर्टिक्युलर तेवढ्या रिजन मध्ये आपण क्रीज केल्यामुळे, आता तुम्हाला मी ते रिअलिस्टिक मध्ये सांगतो, तो पर्टिक्युलर एवढा पोर्शन हा क्रीज झालेला आहे. त्याच पोर्शनला परत जर रिव्हर्स आपल्याला अनक्रीज करायचं झालं तर तीच सेम मेथड आपण परत यूज करणार आहोत. त्याच्यामध्ये आहे अनक्रीज. अनक्रीज मध्ये आपण गेल्यानंतर त्या परत सिलेक्ट करू शकतो आपण त्याला आणि परत एंटर करू शकतो. मग परत आपण रिव्हर्स जागेवरती येऊ शकतो. तर सोफा सेट डिझाईन किंवा इंटेरियर मध्ये काही पार्ट जर जेव्हा बनवायचे असतात त्यावेळेला सिव्हिल डिपार्टमेंटचे विद्यार्थी ह्या कमांडचं म्हणजे मेश अनालिसिस, इनफॅक्ट मेकॅनिकल डिपार्टमेंट मधलेही विद्यार्थी त्या पर्टिक्युलर अनालिसिसच्या टायमिंगला ह्या पर्टिक्युलर कमांडचा यूज करू शकतात. तर आज आपण व्हिडिओमध्ये इथेच थांबत आहोत. तुम्हाला काय अजून कमांड 3D मध्ये जर हव्या असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा किंवा माझ्या नंबरवरती तुम्ही मेसेज किंवा मला मेल करू शकता किंवा कॉल करू शकता. धन्यवाद.